Hello, welcome in electrical engineer. In this video, in this lecture, we will going to see the syllabus topic 1.15 construction of three-phase synchronous motor. Three-phase synchronous motor ची बांधणी construction आपण या lecture मध्ये पाहणार आहोत. Since the alternators can be used as synchronous motor. Okay. Since म्हणजे च्यापूर्वी alternators जे आहेत synchronous motor म्हणून वापरत होतो. The construction of synchronous motor is same as that of alternator. Alternator म्हणजे generator. Synchronous motor ची जी बांधणी आहे ती same आहे as that of alternator. It has two windings namely stator or armature. Okay. याच्यामध्ये दोन प्रकारचे वाइंडिंग असतात, स्टेटर और आर्मेचर वाइंडिंग अँड रोटर और फील्ड वाइंडिंग. स्टेटर यालाच आपण आर्मेचर वाइंडिंग म्हणतो, रोटर यालाच आपण फील्ड वाइंडिंग म्हणतो. The armature stator winding is placed in the slots which are distributed over the entire yoke as shown in figure 1.15.1. आर्मेचर वाइंडिंग जो आहे तो स्टेटर स्लॉट मध्ये ठेवला असतो. ओके. आणि तो एंटायर योक जो आहे, पूर्ण फ्रेम जे आहे त्याच्या भोवती तो वेटोळे गुंडाळलेला असतो as shown in figure 1.15.1. The stator winding is connected to the three phase AC supply. स्टेटर वाइंडिंग जे आहे ते थ्री फेज AC सप्लायला आपण कनेक्ट करतो. ठीक आहे. तर पहा, रोटर फील्ड वाइंडिंग इथे आहे. ओके. थ्री फेज AC सप्लाय RYB, थ्री फेज AC सप्लाय RYB. योक आहे, हा योकच्या स्टेटर स्लॉटमध्ये स्टेटर वाइंडिंग म्हणजेच आर्मेचर वाइंडिंग ते प्लेस केलेले असते. ठीक आहे. तर रोटरमध्ये पहा, रोटरवरती फील्ड वाइंडिंग ही गुंडाळलेली असते, फील्ड वाइंडिंग. ओके. DC एक्सायटेशन पर्पजसाठी स्टेटर आर्मेचर वाइंडिंग इथे पाहू शकता, जे होल्स आहेत ते स्टेटर आर्मेचर वाइंडिंग आहेत आणि हा रोटर आहे, नॉर्थ आणि साऊथ पोल. Figure 1.15.1 Construction of a synchronous motor. The field winding is placed in the rotor slots and it is connected to the DC supply via two slip rings. Field winding is placed in the rotor slot. Field winding जे आहे ते रोटरच्या स्लॉटमध्ये ठेवलेले असते and it is connected to the DC supply via two slip rings. आणि तो दोन स्लिप रिंगच्या मदतीने DC सप्लायला कनेक्ट केलेला असतो. The DC supply is also called as excitation. DC सप्लायला आपण excitation सुद्धा म्हणतो and it is obtained from a DC shunt generator mounted on the same shaft. आणि जो की तो DC शंट जनरेटर कडून मिळवला जातो, जो की तो सेम शाफ्टवरती माउंट केलेला असतो, बसवलेला असतो. The rotor can be a saline projected type or cylindrical type. रोटर हे दोन प्रकारचे असतात, सलाइन प्रोजेक्टेड टाइप किंवा सिलेंड्रिकल टाइपचे. नॉर्मली द सलाइन पोल रोटर इज प्रिफर्ड. सामान्यतः सलाइन पोल रोटर हे प्रिफेर केले जातात. सिलेबस टॉपिक 1.15.1 रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड RMF. रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड फिरणारे चुंबकीय क्षेत्र. वेन द स्टेटर वाइंडिंग स्टार और डेल्टा कनेक्टेड. स्टेटर वाइंडिंग हे दोन प्रकारचे कनेक्ट केलेले असतात, स्टार किंवा डेल्टा कनेक्टेड. इज कनेक्टेड टू थ्री फेज AC सप्लाय. ज्यावेळी आपण स्टेटर वाइंडिंग म्हणजेच आर्मेचर वाइंडिंग थ्री फेज AC सप्लायला कनेक्ट करतो, रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड RMF इज प्रोड्यूस्ड इन द एअर गॅप बिटवीन द स्टेटर अँड रोटर. ओके. स्टेटर अँड रोटरमध्ये जो एअर गॅप आहे त्याच्यामध्ये RMF फिरणारे मॅग्नेटिक फील्ड क्षेत्र तयार होते. द RMF रोटेट्स ॲट स्पीड कॉल्ड ॲज सिंक्रोनस स्पीड NS. RMF फिरण्याची जी गती आहे, स्पीड आहे, त्याला आपण सिंक्रोनस स्पीड NS असे म्हणतो, विच इज गिवन बाय NS equals to 120 F/P, where F equals to सप्लाय फ्रिक्वेन्सी and P equals to नंबर ऑफ स्टेटर पोल्स. ओके. F म्हणजेच काय, सप्लाय फ्रिक्वेन्सी, आणि P म्हणजेच काय, नंबर ऑफ स्टेटर पोल्स. सिलेबस टॉपिक 1.15.2 टाइप्स ऑफ सिंक्रोनस मोटर. सिंक्रोनस मोटरचे प्रकार. देर आर मेनी टाइप्स ऑफ सिंक्रोनस मोटर. The most widely used are permanent magnet synchronous motor, wound field synchronous motor, reluctance type synchronous motor. Synchronous मोटरचे तीन प्रकार आहेत. परमनंट मॅग्नेट सिंक्रोनस मोटर, वाउंड फील्ड की ज्याच्यामध्ये मॅग्नेट फिक्स असतो, परमनंट असतो. वाउंड फील्ड सिंक्रोनस मोटर, फील्ड वाइंडिंग ही वाउंड केलेली असते, त्यालाच वाउंड फील्ड सिंक्रोनस मोटर असे म्हणतो. रिलक्टन्स टाइप सिंक्रोनस मोटर. रिलक्टन्स म्हणजे अनिच्छा, ओके, इच्छा नसलेला, रिलक्टन्स टाइप सिंक्रोनस मोटर. ओके. तर पाहूयात. फर्स्ट आहे सिलेबस टॉपिक 1.15.3
ऑपरेटिंग प्रिन्सिपल ऑफ सिंक्रोनस मोटर. सिंक्रोनस मोटरचे सुरुवातीला ऑपरेटिंग प्रिन्सिपल आपण पाहूयात. ऑपरेटिंग प्रिन्सिपल म्हणजेच कार्य करण्याचे नियम तत्वे काय आहेत. द प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ सिंक्रोनस मोटर इज बेस्ड ऑन द प्रिन्सिपल ऑफ मॅग्नेटिक लॉकिंग बिटवीन द स्टेटर अँड रोटर पोल्स. आता पहा, द प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ सिंक्रोनस मोटर ऑपरेट होण्याचे जे कार्याचे तत्वे आहेत इज बेस्ड ऑन द प्रिन्सिपल, हे ह्या तत्वावरती बेस्ड आहेत की ऑफ मॅग्नेटिक लॉकिंग, चुंबकीय लॉकिंग जे होतं बिटवीन स्टेटर अँड रोटर पोल्स यांच्या ऑपरेटिंग तत्वावरती सिंक्रोनस मोटरचे कार्याचे नियम किंवा कार्याचे तत्व बेस आहे. लेट द स्टेटर ऑफ सिंक्रोनस मोटर, समजा की सिंक्रोनस मोटरचा स्टेटर बी वाउंड टू प्रोड्यूस 2 पोल्स, ओके, जो की वाउंड केलेला आहे 2 पोल निर्माण करण्यासाठी. लेट द रोटर आल्सो प्रोड्यूस 2 पोल्स, ओके, समजा की रोटरने सुद्धा 2 पोल तयार केले आहेत. व्हेन इट इज एक्सायटेड, ओके, ज्यावेळी तो एक्सायटेड केला असता बाय द एक्सटर्नल डीसी सोर्स, बाह्यांतर्गत डीसी सोर्सने ज्यावेळी तो एक्सायटेड केला असता काय क्रिया होईल पहा. इथे पाहू शकतो आपण फिगर ए मध्ये रोटर एक्सपिरियन्स अ क्लॉकवाइज टॉर्क, ओके, स्टेशनरी रोटर आहे हा, स्टेशनरी रोटर. डायरेक्शन ऑफ आर एम एफ, ओके, इथे पाहू शकता रोटेटिंग मॅग्नेटिक फील्डची दिशा दिलेली आहे. N1 N2 म्हणजेच काय, 2 पोल स्टेटरने तयार केलेले आहेत. N1 म्हणजेच स्टेटरने तयार केलेला नॉर्थ पोल आणि S1 म्हणजे स्टेटरने तयार केलेला साऊथ पोल. इथे 2 पोल तयार झालेले आहेत स्टेटरद्वारा, त्यालाच आपण N1 आणि S1 म्हणतो, ओके. त्याच दरम्यान रोटरने सुद्धा 2 पोल तयार केलेत. रोटरचा पोल N2 आणि S2 असे आपण पकडणार आहोत, ओके. तर फिगर बी मध्ये पहा, ऑपरेशन ऑफ सिंक्रोनस मोटरमध्ये रोटर एक्सपिरियन्स अँड अँटी क्लॉकवाइज टॉर्क, म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने रोटर हा टॉर्क एक्सपिरियन्स करतो. इथे पाहू शकतो रोटर डायरेक्शन ऑफ आर एम एफ, ओके. तर पहा फिगर ए आणि फिगर बी मध्ये जस्ट ऑपरेशन ऑफ सिंक्रोनस मोटर सांगणारी फिगर ए आणि फिगर बी ची संकल्पना दिलेली आहे. तर समजावून घेऊया आपण. ॲज द 3 फेज AC सप्लाय इज कनेक्टेड टू द स्टेटर वाइंडिंग, ज्यावेळी आपण 3 फेज AC सप्लाय स्टेटर वाइंडिंगला कनेक्ट करू, अ रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड इज प्रोड्युस्ड, रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड हे निर्माण होणार आहेत. दिस फील्ड रोटेट्स ॲट द सिंक्रोनस स्पीड NS, हे जे फील्ड आहे रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड, फिरणारे चुंबकीय क्षेत्र, ते सिंक्रोनस स्पीड NS ने फिरेल. द 2 स्टेटर पोल्स प्रोड्युसेस आर N1 अँड S1, 2 स्टेटर पोल्स इथे तयार झाले आहेत N1 and S1 as shown in figure 1.15.2a. These stator poles N1 and S1 rotates in the air gap between stator and rotor, ओके. हे एअर गॅपमध्ये फिरणार आहेत. बिटवीन म्हणजे दोघांच्या मध्ये, स्टेटर आणि रोटरच्या मध्ये जो एअर गॅप आहे त्याच्यामध्ये RMF रोटेट होणार आहेत ॲट सिंक्रोनस स्पीड इन क्लॉकवाइज डायरेक्शन, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने ते फिरणार आहेत. द रोटर इज देन एक्सायटेड, मग अशा वेळी रोटरला काय केलं जातं, उत्सर्जित केलं जातं बाय द एक्सटर्नल डीसी सोर्स, बाह्य डीसी सोर्सच्या रूपाने. इट प्रोड्युसेस 2 पोल्स, पुन्हा रोटर काय करेल, 2 पोल निर्माण करेल N2 and S2 ॲज शोन इन फिगर 1.15.2a. द रोटर इज ॲक्सेलरेट, रोटर काय होईल, ॲक्सेलरेट होईल, फिरण्यासाठी तयार असेल, ॲक्सेलरेट होईल टू रोटेट इन क्लॉकवाइज डायरेक्शन, ओके. क्लॉकवाइज घड्याळाच्या काट्याच्या दिशेने तो फिरेल बाय सम एक्सटर्नल प्राइम मूव्हर, ओके. काही बाह्य प्राइम मूव्हरच्या मदतीने तो क्लॉकवाइज डिरेक्शनने फिरेल. दिस इज बिकॉज द सिंक्रोनस मोटर इज नॉट सेल्फ स्टार्टिंग, हे कारण की सिंक्रोनस मोटर हा स्वतः सेल्फ स्टार्टिंग नाही आहे. द अनलाइक पोल्स N1 S2, अनलाइक पोल्स म्हणजे वेगवेगळे पोल्स N1 S2 अँड S1 N2 कम्स क्लोज टू इच अदर, म्हणजे 2 वेगवेगळे पोल्स जर एकमेकासमोर जवळ आले, देन ड्यू टू अ स्ट्रॉंग फोर्स ऑफ अट्रॅक्शन, ओके, चुंबकत्व त्याच्यामध्ये तयार होईल आणि ते अट्रॅक्ट होतील एकमेकाला, ओके. तो जो फोर्स असणार आहे तो स्ट्रॉंग फोर्स असणार आहे, ओके. मॅग्नेटिक लॉकिंग टेक्स प्लेस, मॅग्नेटिक लॉकिंग काय होईल अशा वेळी तिथे घडेल, चुंबकीय लॉकिंग तिथे घडेल. म्हणजेच काय की N1 आणि S2 2 विरुद्ध पोल जर एकमेकासमोर आले तर चुंबक चिकटतो जोरात, ओके. तर यालाच आपण मॅग्नेटिक लॉकिंग म्हणतो. मॅग्नेटिक लॉकिंग टेक्स प्लेस बिटवीन देम ॲज शोन इन फिगर 1.15.2b. वन्स द स्टेटर अँड रोटर पोल्स आर लॉक्ड, एकदा का स्टेटर पोल आणि रोटर पोल लॉक झाले मॅग्नेटिकली चुंबकत्वाने विथ इच अदर एकमेकांना, द रोटर विल कंटिन्यू, रोटर विल
रोटर कंटिन्यू टू रोटेट ॲट द सिंक्रोनस स्पीड. रोटर हे सिंक्रोनस स्पीडने फिरायला सुरू करेल अलॉंग विथ द रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड. फिरणारे चुंबकीय क्षेत्रासोबत तो काय करेल, सिंक्रोनस स्पीडने फिरेल. द एक्सटर्नल इंजिन कपल्ड टू द रोटर कॅन देन DC coupled can then be coupled. be coupled. The external engine coupled to the रोटरला एक्सटर्नल इंजिन हे कपल केलेलं असतं, जोडलेलं असतं. कॅन देन बी डिकपल्ड. मग ते डिकपल्ड आपण करू शकतो. द रोटर विल रोटेट ॲट सिंक्रोनस स्पीड ns. मग अशा वेळी रोटर जो आहे तो सिंक्रोनस स्पीड ns ने फिरेल ॲज लॉंग ॲज द मॅग्नेटिक लॉक बिटवीन दी स्टेटर अँड रोटर कंटिन्यू टू एक्झिट. as long as the magnetic lock between stator and rotor continue to exist. This is why the synchronous motor will always rotate at the synchronous speed. म्हणून की काय, सिंक्रोनस मोटर हे नेहमी सिंक्रोनस स्पीडने फिरत असते. प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन. स्टेटर वाइंडिंग इज कनेक्टेड टू द 3-phase AC सप्लाय. ऑपरेटिंग प्रिन्सिपलच्या इथे स्टेप दिलेले आहेत. सुरुवातीला स्टेटर वाइंडिंग हा 3-phase AC सप्लायला कनेक्ट केलेला असतो. स्टेटर वाइंडिंगमध्ये RMF तयार होतील. RMF रोटेटिंग ॲट सिंक्रोनस स्पीड इज प्रोड्युस्ड. ते जे की सिंक्रोनस स्पीडने फिरणार आहेत. रोटर इज एक्सायटेड बाय अन एक्सटर्नल DC सोर्स. मग तिसऱ्या स्टेपला आपण रोटर हा एक्सटर्नल DC सोर्सने, एक्सटर्नल DC सप्लायने एक्साइट करतो, उत्सर्जित करतो. तर रोटरमध्ये सुद्धा काय होईल, रोटर इज ड्रेवन बाय सम एक्सटर्नल डिव्हाइस लाईक अ डिझेल इंजिन इन द डायरेक्शन ऑफ RMF. रोटर जो आहे तो बाहेर डिझेल इंजिनने रोटेट केला जातो ऑफ RMF ॲट द सेम स्पीड ॲज दॅट ऑफ RMF. रोटेटिंग मॅग्नेटिक फील्डची जेवढी स्पीड आहे तेवढ्या स्पीडने बाह्य डिझेल इंजिनने रोटर हा फिरवला जातो. वन्स द स्टेटर अँड रोटर आर मॅग्नेटिकली कपल्ड. एकदा का स्टेटर आणि रोटर हे चुंबकीय मॅग्नेटिकली कपल्ड होतील, द डिझेल इंजिन इज डिकपल्ड. मग डिझेल इंजिन हे डिकपल केलं जातं, काढून घेतलं जातं फ्रॉम द रोटरकडून काढून घेतलं जातं. ठीक आहे. सिलेबस टॉपिक 1.15.4 व्हाय सिंक्रोनस मोटर इज नॉट सेल्फ स्टार्टिंग. सिंक्रोनस मोटर हे स्वतः का स्टार्ट होत नाहीत, त्यांना डिझेल इंजिनने का फिरवावं लागतं. अजून दॅट नंबर ऑफ पोल्स ऑफ स्टेटर इज P = P. स्टेटरकडून निर्माण झालेले पोल्सचे नंबर किती आहेत, 2 आहेत. P = 2. देन द सिंक्रोनस स्पीड ॲट विच द RMF रोटेट्स इज गिवन बाय. मग सिंक्रोनस स्पीड काय असणार आहे, रोटेटिंग मॅग्नेटिक फील्डचा, फिरणाऱ्या चुंबकीय क्षेत्राचा, तो कसा कॅल्क्युलेट करतात. NS सिंक्रोनस स्पीड = 120 F/P. 120 × 50 म्हणजेच फ्रिक्वेन्सी 50 हर्ट्ज आहे, छेद पोल्स किती आहेत, 2. 3000 RPM, 3000 RPM. Therefore NS = 3000 / 60 = 50 RPS. रोटेशन पर सेकंद. आता हे रोटेशन पर सेकंदमध्ये मिळवण्यासाठी 60ने इथं 3000 RPMला पर मिनिटमध्ये आहे ना, 3000 रोटेशन पर मिनिट, तर सेकंदामध्ये मिळवण्यासाठी 60ने छेद दिला तर 50 RPS येतात, रोटेशन पर सेकंद. एका सेकंदामध्ये 50 वेळा ते फिरतात, म्हणजेच फ्रिक्वेन्सी. सो द स्टेटर पोल्स N1 अँड S1. सो दी स्टेटर पोल जे आहेत N1 आणि S1 आर रोटेटिंग ॲट द स्पीड ऑफ 50 रोटेशन पर सेकंड. 50 रोटेशन प्रति सेकंदाने ते फिरतात. दॅट इज व्हेरी रॅपिडली, म्हणजेच की ते अतिशय जास्त वेगाने फिरतात. इन क्लॉकवाईज डिरेक्शन, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने. इनिशियली ॲट स्टार्ट, सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी मोटर स्टार्ट होते, द रोटर इज इन ॲन आर्बिट्ररी पोझिशन. रोटर कसा आर्बिट्ररी पोझिशनमध्ये आहे, ॲज शोन इन फिगर 1.15.3a. ह्या फिगरमध्ये दाखवल्याप्रमाणे सुरुवातीच्या काळात रोटर हा आर्बिट्ररी पोझिशनमध्ये आहे. रोटर एक्सपिरियन्सेस क्लॉकवाईज टॉर्क. रोटर हा क्लॉकवाईज टॉर्क एक्सपिरियन्स करतोय. डायरेक्शन ऑफ RMF इथे पाहू शकता, स्टेशनरी रोटर आहे. सुरुवातीला रोटर हा स्टेशनरी आहे. ठीक आहे. फिगर 1.15.3a कंटिन्यूड इथे पाहू शकतो आपण. फिगर 1.15.3b रोटर डायरेक्शन ऑफ RMF. ठीक आहे. आता पहा रोटर काय होणार आहे. रोटर एक्सपिरियन्स अँड अँटी क्लॉकवाईज टॉर्क. रोटर काय करेल, अँटी क्लॉकवाईज टॉर्क एक्सपिरियन्स करेल, अनुभव करेल नेक्स्टच्या वेळेला. वी अज्युम दॅट द रोटर इज नॉट बिंग ड्रायव्हन बाय एनी एक्सटर्नल प्राइम मूव्हर. असं गृहीत धरूया की रोटर हा कोणत्याही बाह्य ड्रायव्हरने, प्राइम मूव्हरने रोटेट केलेला नाही आहे. नाही. फिगर 1.15.3a shows the situation at an instant A. ॲट इन्स्टंट A ची सिच्युएशन दाखवते फिगर
1.15.3a the rotor is in an arbitrary position. रोटर हा कसा आहे आर्बिटरी पोझिशनमध्ये आहे. द स्टेटर पोल S1 and N1 आर रोटेटिंग इन क्लॉकवाईज डिरेक्शन. मग फक्त स्टेटर पोल जे आहेत S1 आणि N1 हे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरत आहेत. ड्यू टू द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द अनलाईक पोल्स N1 S2 अँड S1 N2. ओके, दोन विरुद्ध पोलच्या आकर्षणामुळे अट्रॅक्शनमुळे द स्टँडस्टील रोटर एक्सपिरियन्स अ टॉर्क. ओके, जो स्टँडस्टील रोटर होता, जो स्थिर रोटर होता, तो एक टॉर्क चक्राकार गती निर्माण करणारी शक्ती अनुभवेल इन दी क्लॉकवाईज डिरेक्शन घड्याळाच्या काट्याच्या दिशेने ॲज शोन इन फिगर 1.15.3a. बिफोर द रोटर कॅन ॲक्सेलरेट्स रोटर फिरण्याच्या अगोदर कॅन ॲक्सेलरेट्स इन दी क्लॉकवाईज डिरेक्शन घड्याळाच्या काट्याच्या दिशेने रोटर हा फिरण्याच्या अगोदर द स्टेटर पोल चेंजेस दिअर पोझिशन्स. स्टेटर पोल्स काय करतात त्यांची पोझिशन चेंज करतात क्विकली ॲज शोन इन फिगर 1.15.3b. ॲट इन्स्टंट बी. मग इन्स्टंट बीच्या वेळेला काय होणार आहे विच अक्युअर्स हाफ अ पिरियड आफ्टर इन्स्टंट ए. ॲट इन्स्टंट बी विच अक्युअर्स हाफ अ पिरियड आफ्टर इन्स्टंट ए म्हणजे इन्स्टंट एच्या अर्ध्या वेळामध्ये द स्टेटर पोल कंप्लीट हाफ रिव्हॉल्युशन. स्टेटर पोल काय करतात हाफ रिव्हॉल्युशन पूर्ण करतात, अर्ध वेटोळे पूर्ण करतात. टू अक्वायर न्यू पोझिशन नवीन पोझिशन मिळवण्यासाठी ॲज शोन इन फिगर 1.15.3b. ड्यू टू द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन अनलाईक पोल्स N1 S2 and S1 N2 द स्टँडस्टील रोटर एक्सपिरियन्स अ टॉर्क. ओके, स्थिर असलेला रोटर काय करेल एक टॉर्क अनुभवेल इन द अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन. ओके, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने ॲज शोन इन फिगर 1.15.3b. Thus, the standstill rotor is subjected to torque which is changing its direction at a very rapid rate. ओके, पहा म्हणून स्टँडस्टिल असलेला रोटर हा सब्जेक्ट होईल टू अ टॉर्क एका शक्तीला विच इज चेंजिंग इट्स डायरेक्शन जो की तो रोटरची दिशा चेंज करण्यासाठी प्रवृत्त करेल ॲट अ व्हेरी रॅपिड रेट अतिशय वेगाने. ड्यू टू इनर्शिया अंतर्गत बदलामुळे the rotor cannot respond to the torque exerted on it which changes its direction rapidly and hence remains stationary. ओके, अंतर्गत इनर्शियामुळे रोटर काय होणार आहे बदल झालेल्या अतिशय वेगाने बदल झालेल्या टॉर्कला तो प्रतिसाद देणार नाही आणि स्थिर राहील. दिस इज वाय द सिंक्रोनस मोटर इज नॉट सेल्फ स्टार्टिंग. म्हणून की काय सिंक्रोनस मोटर हा स्वतः स्टार्ट होत नाही. ओके, Syllabus topic 1.16 servo motors. Syllabus topic 1.16 servo motors. In automatic control system, it becomes necessary to compare system parameters with some reference. Whatever is the error, it is amplified and used to drive motors known as servo motors. Okay, whatever is the errors, it is amplified and used to drive motors known as servo motors. These servo motors are coupled to shaft ऑफ द आउटपुट. हे सर्व मोटर जे आहेत ते शाफ्टच्या आउटपुटला कपल केलेले असतात. दस सिग्नल एरर्स इज कन्वर्टेड इन टू अँग्युलर वेलॉसिटी. सिग्नलचे जे एरर आहेत ते कन्वर्ट केले जातात अँग्युलर वेलॉसिटीमध्ये टू करेक्ट द एरर. दस सर्व मोटर्स आर नॉट यूज्ड टू ड्राईव्ह एनी लोड ॲज युज्युअल मोटर्स. ओके, म्हणून सर्व मोटर्स हे कोणताही लोड फिरवण्यासाठी वापरत नाहीत ॲज युज्युअल मोटर्स. बट दे आर यूज टू करेक्ट पोझिशन ऑर वेलॉसिटी. परंतु ते पोझिशन किंवा गती करेक्ट करण्यासाठी वापरतात. डिपेंडिंग अपॉन टाईप ऑफ सप्लाय यूज्ड सर्वो मोटर्स आर क्लासिफाईड इंटू. ओके, सप्लायच्या प्रकारानुसार सर्व मोटरचे दोन प्रकार आहेत AC सर्वो मोटर्स अँड DC सर्वो मोटर्स. फर्स्ट अपॉन सिलेबस टॉपिक 1.16.1 AC सर्वो मोटर. कन्स्ट्रक्शन पहा त्याची बांधणी. कन्स्ट्रक्शन ऑफ AC सर्वो मोटर इज ॲज शोन इन फिगर 1.16.1. तर पाहू शकता फिगर 1.16.1 AC सर्वो मोटर्स. कन्स्ट्रक्शन कसं आहे पहा. रोटर इथे दिलेला आहे. रोटर तो आहेच. ओके, रेफरन्स वाइंडिंग अँड कंट्रोल वाइंडिंग. रेफरन्स वाइंडिंग अँड कंट्रोल वाइंडिंग. रेफरन्स वाइंडिंगला सप्लाय कोणता आहे कॉन्स्टंट AC व्होल्टेज आहे. कॉन्स्टंट AC व्होल्टेज आहे रेफरन्स वाइंडिंगला. तर कंट्रोल वाइंडिंगला कंट्रोल व्होल्टेज फ्रॉम सर्वो ॲम्प्लिफायर. कंट्रोल व्होल्टेज दिलं जातं सर्वो ॲम्प्लिफायरकडून. ओके, दोन प्रकारचे वाइंडिंग असतात AC सर्वो मोटरमध्ये. दोन प्रकारचे वाइंडिंग आहेत रेफरन्स वाइंडिंग अँड कंट्रोल वाइंडिंग. रेफरन्स वाइंडिंगला AC व्होल्टेज दिलं जातं कॉन्स्टंट आणि कंट्रोल वाइंडिंगला कंट्रोल व्होल्टेज फ्रॉम सर्वो ॲम्प्लिफायर दिलं जातं. प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन बेसिकली इट इज अन इंडक्शन मोटर.
ओके, प्राधान्यता हे काय आहे, इंडक्शन मोटर आहे विथ 2 वाइंडिंग्स प्रोव्हाइडेड ऑन द स्टेटर. 2 वाइंडिंग प्रोव्हाइड केलेले असतात स्टेटरमध्ये. दिस 2 वाइंडिंग्स आर कनेक्टेड टू 2 व्होल्टेजेस, 2 व्होल्टेज सोर्सेस. ओके, हे 2 जे वाइंडिंग आहेत ते 2 प्रकारच्या व्होल्टेजला कनेक्ट केलेलं असतं, विच हॅव 90 डिग्री इलेक्ट्रिकल फेज शिफ्ट. त्या 2 व्होल्टेजमध्ये 90 अंशाचा 90 डिग्रीचा काय असतो, इलेक्ट्रिकल फेज डिफरन्स आहे. ड्यू टू दिस फेज डिफरन्स, या फेज डिफरन्समुळे, या फेज फरकामुळे रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड इज प्रोड्युस्ड. फिरणारे चुंबकीय क्षेत्र हे निर्माण होतात. वन ऑफ द वाइंडिंग नोन ॲज रेफरन्स वाइंडिंग, त्यापैकी एक वाइंडिंग ज्याला आपण रेफरन्स वाइंडिंग म्हणतो ऑर मेन वाइंडिंग म्हणतो, इज कनेक्टेड टू कॉन्स्टंट मॅग्नेट्यूड ऑफ AC व्होल्टेज, जो की तो कॉन्स्टंट AC व्होल्टेजला कनेक्ट केलेला असतो. द अदर वाइंडिंग इज कनेक्टेड टू व्होल्टेज ऑब्टेन्ड फ्रॉम सर्वो ॲम्प्लिफायर. दुसरं जे वाइंडिंग आहे कंट्रोल वाइंडिंग, ते सर्वो ॲम्प्लिफायरकडून मिळालेल्या व्होल्टेजला ते अप्लाय केलं जातं. द रोटर कॅन बी आर्बिट्ररी केज, द रोटर कॅन बी ऑर्डिनरी केज टाईप रोटर. ऑर्डिनरी केज टाईप रोटर असतात विथ ॲल्युमिनियम बार्स एम्बेडेड इन स्लॉट्स अँड शॉर्ट सर्क्युटेड बाय एंड रिंग्स. द रोटर हे कसे असतात, ऑर्डिनरी केजचे असतात. ऑर्डिनरी केज टाईपचे रोटर असतात विथ ॲल्युमिनियम बार्स. ओके, ॲल्युमिनियम बार्स एम्बेडेड इन स्लॉट्स. ॲल्युमिनियम बार्स हे एम्बेडेड केलेले असतात. एम्बेडेड म्हणजे बसवलेले असतात, स्लॉट्समध्ये बसवलेले असतात. अँड शॉर्ट सर्क्युटेड बाय एंड रिंग्स, आणि एंड रिंग्सच्या मदतीने ते शॉर्ट सर्क्युटेड केलेले असतात. फॉर मॅक्झिमम फ्लक्स लिंकिंग एअर गॅप केप्स इज मिनिमम. ओके, अतिशय जास्त फ्लक्स लिंकेज होण्यासाठी एअर गॅप हा कमीत कमी ठेवलेला असतो. इन अदर टाईप ऑफ रोटर अ ड्रॅग कप इज युज्ड. ओके, दुसऱ्या प्रकारच्या रोटरमध्ये ड्रॅग कप हे वापरतात. ड्यू टू विच inertia of rotating system becomes low. This helps in reducing power consumption. Reducing power consumption. The AC servo motors are used in the frequency range of 50 Hz to 400 Hz and from milliwatts power consumption to few hundred watts. Okay. सिलेबस टॉपिक 1.16.2 DC सर्वो मोटर्स. AC सर्वो मोटर्स आपण पाहिले. आता DC सर्वो मोटर्स पहा. DC सर्वो मोटर्स इज अन ऑर्डिनरी DC मोटर्स. DC सर्वो मोटर्स हे ऑर्डिनरी DC मोटर्स आहेत, बट इट इज अ सेपरेटली एक्सायटेड DC मोटर. परंतु ते सेपरेटली एक्सायटेड DC मोटर आहेत. द DC सर्वो मोटर्स आर फर्दर क्लासिफाईड इंटू 2 टाईप्स, आर्मेचर कंट्रोल्ड टाईप अँड फील्ड कंट्रोल्ड टाईप. DC मोटरचे पुन्हा 2 प्रकार पडतात, आर्मेचर कंट्रोल टाईप अँड फील्ड कंट्रोल्ड टाईप. ओके, तर पहा सिलेबस टॉपिक 1.16.3 फील्ड कंट्रोल्ड DC सर्वो मोटर. फील्ड कंट्रोल्ड DC सर्वो मोटर. कन्स्ट्रक्शन पहा, त्यांची बांधणी. द कन्स्ट्रक्शन ऑफ फील्ड कंट्रोल्ड DC सर्वो मोटर इज ॲज शोन इन फिगर 1.16.2. फील्ड कंट्रोल्ड DC सर्वो मोटर्स. ओके, मोटर DC मोटर आहे, सेपरेटली एक्सायटेड आहेत. सेपरेटली एक्सायटेड असताना व्होल्टेज फ्रॉम सर्वो ॲम्प्लिफायर घेतलेला आहे. ओके, आता फील्ड कंट्रोल्ड DC सर्वो मोटर आहे. इथे पहा कॉन्स्टंट करंट सोर्स, इथे कॉन्स्टंट करंट सोर्स दिलेला आहे. RA आर्मेचर रेजिस्टन्स, LA आर्मेचर वाइंडिंग. ओके, आर्मेचर इंडक्टन्स आणि आर्मेचर रेजिस्टन्स इथे दिलेला आहे. फील्ड रेजिस्टन्स आणि फील्ड इंडक्टन्स इथे दिलेला आहे. ओके, ऑपरेशन पहा. द सिग्नल फ्रॉम द सर्वो ॲम्प्लिफायर इज अप्लाय टू द फील्ड वाइंडिंग. ओके, सर्वो ॲम्प्लिफायरकडून जो सिग्नल मिळणार आहे तो फील्ड वाइंडिंगला अप्लाय केलेला आहे. द आर्मेचर इज कनेक्टेड टू द कॉन्स्टंट करंट सोर्स. आर्मेचर जो आहे तो कॉन्स्टंट करंट सोर्सला कनेक्ट केलेला आहे. द फील्ड करंट इज कंट्रोल्ड बाय द व्होल्टेज. फील्ड करंट जो आहे तो कंट्रोल केला जातो बाय द व्होल्टेज फ्रॉम सर्वो ॲम्प्लिफायर. सर्वो ॲम्प्लिफायरकडून मिळणाऱ्या व्होल्टेजकडून तो कंट्रोल केला जातो. दिस इन टर्न्स कंट्रोल द फ्लक्स, जो की तो अंतर्गत फ्लक्सला कंट्रोल करणार आहे. द व्होल्टेज फ्रॉम द सर्वो ॲम्प्लिफायर इज प्रोपोर्शनल टू द एरर सिग्नल प्रोड्युस्ड. ओके, आता जो व्होल्टेज आहे सर्वो मोटरकडून मिळणारा, सर्वो ॲम्प्लिफायरकडून मिळणारा, तो कसा आहे, प्रोपोर्शनल आहे, च्या व्यस्त आहे. कोणाच्या, एरर सिग्नल प्रोड्युस्ड, जे एरर सिग्नल प्रोड्यूस होणार आहे त्याच्या व्यस्त आहे. इन दी कंट्रोल सिस्टममध्ये इन विच द सर्वो मोटर इज बिंग युज्ड, की ज्याच्याने सर्वो मोटर वापरण्यात येत आहे. दिस amplified error signal obtained from the servo amplifier is used for controlling the field current. The response of DC servo motor to any change in the servo amplifier output is explained as follows. The response of DC servo motor to any change in the servo amplifier output is explained as follows. As the error changes, the voltage from the servo amplifier also changes. ज्यावेळी एरर मध्ये चेंज होते त्यावेळी
सर्व ॲम्प्लिफायरकडून मिळणाऱ्या व्होल्टेजमध्ये सुद्धा चेंज होतो. हेन्स द फील्ड करंट चेंजेस. म्हणून फील्ड करंट चेंज होतो. दिस विल चेंज द फ्लक्स फाय. ओके, तो काय करेल पुढे जाऊन फाय फ्लक्सला चेंज करेल. द मोटर विल रिस्पॉन्स टू चेंज इन फाय सो ॲज टू मिनिमाइज द एरर. ओके, द मोटर विल रिस्पॉन्स टू चेंज इन फाय सो ॲज टू मिनिमाइज द एरर. ओके, एरर कमी करण्यासाठी मोटर फ्लक्सच्या बदलानुसार काम करेल. सिलेबस टॉपिक 1.16.4 आर्मेचर कंट्रोल्ड DC सर्वो मोटर. आर्मेचर कंट्रोल्ड DC सर्वो मोटर. पहा कन्स्ट्रक्शन. द कनेक्शन्स ऑफ फॉर द आर्मेचर कंट्रोल्ड DC सर्वो मोटर इज as shown in figure 1.16.3. कॉन्स्टंट करंट सोर्स. आता इथे फील्ड कॉन्स्टंट असणार आहे. आर्मेचरमध्ये बदल होईल. आर्मेचरच्या व्होल्टेजमध्ये बदल होईल. व्होल्टेज फ्रॉम सर्वो ॲम्प्लिफायर, जो की तो सर्वो ॲम्प्लिफायरकडूनच व्होल्टेज घेतला जाणार आहे. फिगर 1.16.3 आर्मेचर कंट्रोल्ड DC सर्वो मोटर ऑपरेशन. द कॉन्स्टंट करंट सोर्स the constant current source is now applied to the field winding, hence IF remains constant. Field current हा constant असेल. Whereas the servo amplifier output is now connected to the armature so that the armature current is dependent on the error produced in the system in which the servo motor is being used. Okay, की ज्याच्यामध्ये सर्वो मोटर वापरण्यात येईल. ठीक आहे. The response of the armature controlled DC servo motor to any change in the servo amplifier output is explained as follows. As the error changes, जसा एरर मध्ये बदल होईल, the voltage VA आर्मेचर व्होल्टेज काय होईल किंवा ॲम्प्लिफायर व्होल्टेज काय असेल चेंज होईल. फ्रॉम द सर्वो ॲम्प्लिफायर ऑल्सो चेंजेस, हेन्स द आर्मेचर करंट चेंजेस. म्हणून आर्मेचर करंट बदलेल. सो द टॉर्क प्रोड्युस्ड बाय द मोटर चेंजेस. म्हणून मोटरद्वारा जो टॉर्क निर्माण झाला आहे तो सुद्धा काय होईल चेंज होईल. The motor will respond to change in the torque in such a way that the error is minimized. Okay, the motor will respond to change in torque in such a way that the error is minimized. मोटर मग अशा पद्धतीने रिस्पॉन्ड करेल की जो एरर आहे तो कमी होईल. अशा पद्धतीने टॉर्क तो निर्माण करेल. ठीक आहे. सिलेबस टॉपिक 1.17 स्टेपर मोटर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे असे जे मोटर्स आहेत ते पाहिलेत. पुन्हा एकदा रिवाइज करतो. सिलेबस टॉपिक 1.15 कन्स्ट्रक्शन ऑफ 3 फेज सिंक्रोनस मोटरची बांधणी आपण पाहिली. रोटेटिंग मॅग्नेटिक कसे तयार होतात, टाइप्स ऑफ सिंक्रोनस मोटर्स, परमनंट मॅग्नेट सिंक्रोनस मोटर, वाउंड फील्ड सिंक्रोनस मोटर, रिलक्टंट टाइप्स सिंक्रोनस मोटर आपण पाहिलेत. ओके, सिलेबस टॉपिक 1.15.3 ऑपरेटिंग प्रिन्सिपल ऑफ सिंक्रोनस मोटर. सिंक्रोनस मोटर कोणत्या तत्वावर ते ऑपरेट होतात ते पाहिलं. त्याचबरोबर त्यांची जी वन लाईन आहेत म्हणजे थोडक्यात जे प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन आहे ते सुद्धा आपण पाहिलं. ओके, नेक्स्ट सिलेबस टॉपिक 1.15.4 वाय सिंक्रोनस मोटर इज नॉट सेल्फ स्टार्टिंग. हा सुद्धा आपण प्रकार पाहिला की सिंक्रोनस मोटर हे स्वतः का स्टार्ट होत नाहीत. ओके, तर पहा सिलेबस टॉपिक 1.16 सर्वो मोटर हा सुद्धा पाहिला. AC सर्वो मोटर, DC सर्वो मोटर आपण पाहिला. फील्ड कंट्रोल्ड DC सर्वो मोटर. पुन्हा DC सर्वो मोटरमध्ये दोन प्रकार येतात, फील्ड कंट्रोल्ड DC सर्वो मोटर आणि आर्मेचर कंट्रोल्ड DC सर्वो मोटर. यांचे सुद्धा आपण ऑपरेशन पाहिले, ऑपरेटिंग प्रिन्सिपल पाहिले, डायग्राम पाहिलेत. ओके, नेक्स्ट लेक्चरमध्ये सिलेबस टॉपिक 1.17 स्टेपर मोटर आपण पाहणार आहोत. मग नेक्स्ट व्हिडिओसाठी पाहत राहा इलेक्ट्रिकल इंजिनियर. अँड थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.